आमची 1972 सालांक साकून दत्त जयंती आमची भुरग्यांनी सगळ्यांनी चालू केल्ली। तेन्ना एक दत्ता महाराजाचो फोटो आनी एक साईबाबाचो फोटो लावन आमी हांगसर पुजा करताली, रातची भजन करताले। अशें करून करून एक दीस असो येयलो की आमच्या मनाक जालें एक पेड बांदचें धाकटें। आमी पेड बांदलें, ते पेडार एक रुमडाचें झाड जालें व्हडलें व्हडलें म्हळ्यार व्हडलें, आनी जो कोण कितें मागता ताका सगळें मेळपा लागलें देवाचें, दत्ताचें देव कृपेन आनी साईबाबाचे कृपेन। आनी आमी सगळ्यांनी एक विचार केलो, एक खूब वर्सां जालीं आमच्या हांगसर कांय ना म्हणून एक विचार केलो। तेन्ना एक धाकटेशें देवूळ बांदचें आमी। कसलें बांदचें तें विचार जावना, दत्ताचें बांदचें काय साईबाबाचें। आमी जांबावले वचून प्रसाद घेतलो, प्रसादाक आमकां साईबाबाचें देवूळ बांदचें म्हणून एक प्रसाद जालो। आनी तेन्ना आमी हांगसर एक साईबाबाचें देवूळ बांदूंक स्टार्ट केली। आमी चिंतलेलें धाकटें एक बांदतलें म्हणून, पूण आमचें बांदता बांदता हें साईबाबाचें देवूळ हें देवळें साईबाबाची कृपा ती, बाबाचीच कृपा येदें जावपाचें। आनी आमकां खूब जाणांनी थोडे न्हू चड न्हू थोडें आमकां डोनेशन दिल्लें आसा। आनी तेणें आमी हें देवूळ बांदून आयज आमी मुर्ती स्थापना केली। पयले दिसा होम घातलो, तेजे पयले दिसा पालकी मिरवणूक काडली वास्को साकून सगळें। आनी आयज आमची मुर्ती स्थापना जाली आनी फाल्यां आमची दत्त जयंती आसतली। लोकांनी भाविकांनी सगळ्यांनी आमचे महाप्रसादाक येवचें आनी सगळ्यांनी सत्यनारायणाची पुजा आनी साईबाबाचें दर्शन घेवचें। सबका मालिक एक हा एक परमेश्वर, आणि त्याने सगळ्यांना आशीर्वाद दिला, जा तेरा अल्लाह तेरा भला करेगा। परंतु त्यावेळेस लोकांनी त्या शब्दाला कधीही एक केला नाही, त्याची अवहेलना केली नाही। आणि तो आपला आशीर्वाद करून करून आज साई भक्ताच्या चरणी जवळजवळ लाखो लोक परमेश्वराच्या पायाजवळ लोटांगण घालतात आणि येतात। आज या गोव्यामध्ये मलासुद्धा मी अनेक वेळा आलो, परंतु मला इतकी माहिती नव्हती का गोव्यामध्ये जवळजवळ 100 साईबाबांचे मंदिरं आहेत। आणि ते आज मला केवळ माझा सगळ्यात जुना दोस्त माझा एक पांडू, आणि त्या पांडूच्या कामाला मी गोव्यात येत होतो आणि जात होतो। तसा पाहिलं तर आपले या गोव्याचा तसं पाहिलं तर मी जावई आणि माझे सासूरवाडीसुद्धा या गोव्यामध्ये होते, पण त्याचा कधीही मी विचार केला नाही। आणि पुढं असा एवढा भक्त परिवार वाढला, बाबू उल्हास तो भक्त परिवार जेव्हा वाढत आज या गोव्यामध्ये मला तर असं वाटतं कमीत कमी 70 तरी लोक साईबाबाच्या चरणी लागलेले आहे, हे मला दिसून आलं। आज प्रत्येक मंदिरात साई चरित्राचा पारायण सुरू केलं, आणि त्या पारायणाची पद्धत मला सगळ्यात आवडली, कारण मी अजून हिंदुस्थानच्या बाहेरही फिरून आलो, पण जी गोव्यामध्ये जी आज साईबाबांची भक्ती आणि जो मार्ग त्या लोकांनी अवलंबला त्याबद्दल मला त्यांचं कौतुक वाटतं। आणि अशा या भक्त परिवाराने आज घरोघर साई चरित्राच्या पारायणाला सुरुवात केली, आणि ती परंपरा आजपर्यंत त्यांची टिकून आहे, आणि त्यांनी ती टिकवली। आणि साई भक्त परिवार कसा वाढेल या प्रयत्नात हे भक्तमंडळ प्रयत्न करीत आहे, आणि त्यांनी आज लाखो साई भक्त आपल्या साईबाबांच्या नावावर इथं उपस्थित केलेले आहे। असा हा भक्त परिवार गोव्यामध्ये हा प्रथमच हा कार्यक्रम असून या साई भक्तांनी आज योगायोगाचा का आज हे तिसरी टाईम माझा गोव्यामध्ये मूर्ती बसवण्याचा टाईम आला। प्रथम कणकाला मी साईबाबांच्या मंदिराचं भूमिपूजन केलं होतं, पण मूर्ती स्थापनेला आलो नाही। त्याच्यानंतर माझा एक मित्र होता, त्याने एक साईबाबाच्या मूर्तीची स्थापना केली, त्यावेळेस फक्त मी आलो। आणि आज हा तिसरा प्रसंग माझ्यावर आला का साईबाबाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्याचा आणि त्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याला मला या साई भक्त परिवाराने निमंत्रित केलं, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे।